असे खरे रूप देवा तुझे कोणते कळेना तूच विठेवरी तुझा वैकुंठी तारा तुला वाया घ्यावा शब्द तरी ओनकार कोटी कोटी रूपे तुझी कोटी सूर्य चंद्र तारे कोटी कोटी रूपे तुझी कुठे कुठे शोधू तुला कुठे कुठे शोधू तुला तुझे अनंत देवारे कोटी कोटी रूपे तुझी त्रिशूळ तेजोमय झाला मांत्रिक अदृश्य झाला प्राणाच्या आशेनं पळून गेलाय कुठाही जाऊ द्या त्याचा शोध घेऊन या मी डगमगणारा नव्हे पहा विराट स्वरूप ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय राजा महादेवराय मांत्रिक दृश्य झाला पहा अघोरी विद्येचा योग करून विराट सर्व धारण करून माझ्यावर चाल करण्यासाठी काय आश्चर्य देवाला आपल्या हाती असताना तेजोमय त्रिशूळ आलं त्या महाकाय राक्षसाचे तुकडे तुकडे केले दुसरं आश्चर्य म्हणजे त्या मांत्रिकाचा शरीराचा एक अवयवही नाही आणि देवही नाही आणि म्हणून तुम्ही चिंतातूर झाला होय राजा शुभम भवतु आहे मंगलमय आशीर्वाद हा एकदा दोन चार वेळा तुझं दर्शन घडलं वेळोवेळी तुम्हाला सहाय्य केलास सागरे भगवंता तू आहेस तरी कोण राजा महादेवराय एक नव्हे दोन नव्हे चार वेगवेगळ्या स्वरूपानं मी आलेलं संकट दुरापास्त केलं पहिलं माझं स्वरूप होतं दिव्य शक्ती स्वरूप दुसऱ्या वेळी रुद्र अवतार तिसऱ्या वेळी ज्योतिबा आणि चौथ्या वेळी देव रवळनाथ मूर्तिमंत स्वरूपानं अवतीर्ण झाला ज्योतिबा म्हणजेच रवळनाथ होय आणि रवळनाथ म्हणजेच ज्योतिबा होय करवीर प्रांतापासून अगदी पठार प्रांतापर्यंत भक्तांच्या रक्षणावृत्तार्थ देव रवळनाथ ज्योतिबा या स्वरूपाने नटला गेला भक्तांचं रक्षण करण्यासाठी सदैव तत्पर ठरला गेला
माझं नामस्मरण करत असताना सर्वांच्या मुखामध्ये एकच नामघोष सदैव बाहेर पडावा. कोणता असेल? ज्योतिबाच्या नावानं. ज्योतिबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं. कोकण प्रांतापासून गोमंतकापर्यंत हा देव रवळनाथच्या स्वरूपाने उभा राहून सदैव भक्तांचं रक्षण करेल. 11 कोटी देव स्वर्गात, 11 कोटी देव अंतरिक्षात आणि 11 कोटी देव या अमृत भूमीवर पाषाण स्वरूपाने राहतील. पुढे येणाऱ्या कलियुगात प्रत्येक ग्राम विभागी आम्हा देव देवतांची मंदिरं स्थापन केली जातील. इतर देव देवतांची मंदिरं ही पूर्वाभिमुख असतील, पण हा देव रवळनाथ सदैव दक्षिणाभिमुख राहील, दक्षिणाभिमुख राहील. देवा, हा हे पहिलं आश्चर्य. कोणतं? इतर देवांची मंदिरं पूर्वाभिमुख असतील आणि तुझं दक्षिणाभिमुख का? यालाही कारण आहे. दक्षिण दिशा म्हणजे काळाची दिशा. येणारं संकट हे दक्षिण दिशेने येतं आणि त्याच संकटाच्या निर्मूलनाप्रित्यर्थ देव रवळनाथ स्वतःच मुख दक्षिण दिशेला करून उभा राहील आणि भक्तांचं सदैव रक्षण करेल. ज्या ग्राम विभागी ग्रामदैवत देव रवळनाथ असेल तिथं देवी पावणाई सदैव माझ्या समवेत पाषाण स्वरूपानं असणं गरजेचं आहे. देवा, बोल. देवी पावणाई पाषाण रूपानं तुझ्या मंदिरासमोर का? यालाही कारण आहे. रत्नास्त्र आणि रत्नभोज हे ज्यावेळी उन्मत्त बनले, अखिल देव देवतांना युद्धाचं आव्हान त्याने दिलं. युद्धासाठी देव देवता सज्ज झाल्या. आम्हाला शस्त्र पुरविण्यासाठी देवी पावणाई तत्पर ठरली. त्या अगोदर तिची इच्छा होती देव रवळनाथाचा सहवास निरंतर तिला मिळावा. दिलेल्या शस्त्राचा योग्य करून आम्ही विजय प्राप्त केला. रत्नासुर रत्नभोजांचा शेवट केला. रत्नासुराच्या सर्वांगावर असणारे रत्न पहा निवाच्या किरीटात धारण केलेले आहेत. रत्नासुराचा घात करून त्याच्या बसणारी रत्न तुझ्या किरीटात रोवली आहे. विजयाची विजयश्री प्राप्त झाल्यानंतर दिलेल्या वचनपूर्ततेसाठी मी देवी पावणाई समवेत विवाहबद्ध झालो. तिला शाब्दिक वचनही दिलं. ज्या ग्राम विभागी ग्रामदैवत देव रवळनाथ असेल तिथं माझ्या समवेत सदैव तू पाषाण स्वरूपाने राहशील आणि ज्या ग्राम विभागी ग्रामदैवत अन्य देवी देवता असतील तिथं सदैव माझ्या समवेत तू शस्त्र स्वरूपाने राहशील. म्हणजे देवा, तू पाषाण रूपाने उत्तीर्ण होणार आहे. पाषाण रूपाने उत्तीर्ण झाल्यानंतर मी भव्य दिव्या शास्त्रेचं एक मंदिर उभारेल. यथासाथ यथाविधी षडोपचारे तुझी सेवा मी आणि माझी सकल प्रजा करेल. पण भगवान, कोणत्याही पूजनाचा नैवेद्य अर्पण केल्याशिवाय फलश्रुती नाही. खरंय. मग सांग रे देवा, मी तुला काय नैवेद्य अर्पण करू? प्रथम अग्नी शय्योग्नी. त्याच शय्योग्नीवरचं स्मरण करून त्यावर शुद्ध तूप मिश्रित असा नैवेद्य बनवावा. गोड खोबराणे वडे याचा समावेश नैवेद्याच्या ठाई सदैव असावा. देवा, प्रतिदिनी तूप मिश्रित सर्रास पंचपक्वाताचं भोजन प्रथमाग्नीवर मी तयार करेन. त्यात गुळ खोबरा आणि वड्याचा समावेश असेल. असाच नैवेद्य प्रतिदिनी मी तुला अर्पण करेन. राजा महादेवराय, भक्तांचं रक्षण करणं आमचा आद्य धर्म आहे. 17 मण्यांची माळ मोहन माळ भक्त रक्षणाची वृद्धावली म्हणून माझ्या कंठी मी धारण केलेले आहे. 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, पंचप्राण, मन आणि बुद्धी अशा 17 इंद्रियांवर माझं आधिपत्य आहे. अणिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकाम्य, ईशित्व आणि वशित्व या अष्टसिद्धी मला प्राप्त आहेत. भैरव पंथी मी देव आहे. माझं नामस्मरण करत असताना सर्वांच्या मुखामध्ये एकच नामघोष सदैव बाहेर पडावा. तो कोणता असेल? जय जय रवळनाथ, जय जय रवळनाथ, जय जय रवळनाथ. आरती रवळनाथा, ठेवी तो माता, ठेवी तो माता, दर्शन द्यावे भक्ता, कर जोडी तो आता, जोडी तो आता. आरती
तुम्ही खडकधारी त्रिशूळ मुख हो अमृत पात्र